नमस्कार, मी गौरी। आज आपण बनवणार आहोत मसाला ओट्सची रेसिपी। चला तर मग सुरू करत आपल्या आजच्या व्हिडिओला। मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये तेल टाकून घेते। तेल टाकल्यानंतर मस्त असं बारीक चिरलेलं लसूण टाकून घेते। लसूण मस्त असं तडतडू द्यायचा, जेणेकरून त्याचा कच्चा फ्लेवर जाईल। त्यानंतर अर्धा चमचा मी ते जिरे टाकले। जिरे मस्त तडतडले की त्यामध्ये एक हिरवी मिरची टाकून दिली आहे बारीक चिरलेली। हे मस्त सर्व तडतडलं की त्यामध्ये एक कांदा बारीक चिरून घेतला आहे तो टाकून देते। त्याचप्रमाणे अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे तो देखील यामध्ये टाकून देते आणि याला 2 ते 3 मिनिट मस्त असं परतू देते। हे परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची आहे। मी ते थोडीशी हळद टाकून घेतली आहे। हळद टाकल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं धने पावडर टाकली आहे आणि याला मस्त असं मिक्स करून घेते। हे मिक्स आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार। तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मीठ टाकल्यानंतर याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे। हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे। मी इथे 1 ग्लासला थोडंसं कमी पाणी यूज केलं आहे, पण पाणी यूज करताना थोडंसं जास्तच करायचं जेणेकरून ओट्स नंतर थिक होतात जास्त, आणि गार झालं थिक झालं ते चांगलं नाही लागत त्यामुळे। त्यानंतर इथे सफोला ओट्सचा मी एक पॅक घेतला आहे तो यामध्ये टाकून देते अशा पद्धतीने आणि याला मस्त असं मिक्स करून घेते। हे मिक्स झाल्यानंतर याला 2 ते 3 मिनिट मस्त असं शिजू द्यायचं आहे आपल्याला। 2 ते 3 मिनिट नंतर तुम्ही बघू शकता किती थिक झाले हे आपले ओट्स, मसाला ओट्स खूप मस्त लागतात। आणि टाकतानाच थोडं पाणी जादा टाकलं की नंतर वरतून गरम पाणी करून टाकायची गरजच पडत नाही। खूप मस्त रेडी झाले ओट्स, तुम्ही बघू शकता। आणि नक्की ट्राय करा ही रेसिपी घरी। आणि जर तुम्हाला ही आपली आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की कसा झाला आहे आपला आजचा व्हिडिओ।